हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना झूम स्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता 9th स्टँडर्ड इंग्लिशची जी 4.1 पोएम आहे व्हॉट इज सक्सेस या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडवते. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा, बेल ऐकन दाबा म्हणजे तुमच्या येतीचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळतील. मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. पुढचा प्रश्न आहे टेक द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह. याचा अर्थ काय आहे की तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. द पोएट सेज दॅट सक्सेस इज म्हणजे पोएटच्या मते सक्सेस काय? टू लाफ लेस अँड वर्क मोर म्हणजे कमी हसा आणि जास्त काम करा. टू लाफ नेव्हर ॲट ऑल कधीही हसू नका. किंवा सी टू लाफ ऑफन अँड मच किंवा कायमच आणि नेहमीच हसत राहणं. टू लाफ लेस अँड लो कमी हसणं किंवा अंशतः हसणं. असं यातलं योग्य उत्तर काय? द पोएट सेज दॅट सक्सेस इज टू लाफ ऑफन अँड मच. हे राईट आन्सर आहे. सेकंड आहे द पोएट वॉन्ट्स अस अर्न द ॲप्रिसिएशन ऑफ ऑनेस्ट क्रिटिक्स. हे आन्सर आहे. आणि थर्डचं आहे द पोएट वॉन्ट्स अस टू ॲप्रिशिएट ब्युटी. आणि फोर्थ क्वेश्चनचा आन्सर आहे द पोएट वॉन्ट्स अस टू लीव द वर्ल्ड अ बिट बेटर. नेक्स्ट क्वेश्चन आहे स्ट्रक्चर ऑफ द पोएम वॉक अ लिटल स्लोअर आणि व्हॉट इज सक्सेस. आता तुम्ही बघितलं असेल पहिलेही आपण ही पोएम अभ्यासली होती वॉक अ लिटल स्लोअर, जो एक मुलगा आपल्या वडिलांना म्हणतोय. आणि नेक्स्ट ही जी पोएम आहे व्हॉट इज सक्सेस. तर तुम्हाला या पोएमचं स्ट्रक्चर म्हणजे एकूण संरचना कवितांची आपण दोन्ही अभ्यासतो, कंपॅरिझन करतोय. डज इट हॅव रायमिंग वर्ड्स म्हणजे या कवितेमध्ये रायमिंग वर्ड्स आहे का? वॉक अ लिटल स्लोअरमध्ये तर नक्कीच आहेत. व्हॉट इज सक्सेसमध्ये आहेत का? डज इट हॅव अ स्टेडी रिदम स्टेडी रिदम आहे का त्यांना? आर द लाईन्स ऑफ इक्वल लेंथ सगळ्या ओळीसारख्या लेंथच्या आहेत का? आणि आर देअर स्टांजास विथ अ इक्वल नंबर ऑफ लाईन्स आणि प्रत्येक कडव्यामध्ये सारख्याच ओळी आहेत का? त्याचं उत्तर लिहूयात. तर उत्तर आहे डज इट हॅव रायमिंग वर्ड्स. तर वॉक अ लिटल स्लोअरमध्ये आहे पण व्हॉट इज सक्सेसमध्ये नाही. डज इट हॅव स्टेडी रिदम वॉक अ लिटल स्लोअरमध्ये आहे पण यामध्ये नाही. आर द लाईन्स इक्वल लेंथ वॉक अ लिटल स्लोअरच्या आहेत पण व्हॉट इज सक्सेसच्या नाही. आणि आर द स्टांजास विथ इक्वल नंबर ऑफ लाईन्स द वॉक अ लिटल स्लोअरच्या आहेत पण व्हॉट इज सक्सेसच्या नाही. सो येस नो एवढंच तुम्हाला लिहायचं आहे. पुढचा आपण प्रश्न बघतोय. द पोएम प्रश्न नाही हा बेसिकली. द पोएम व्हॉट इज सक्सेस इज अन एक्झाम्पल ऑफ फ्री वर्ड्स म्हणजे काय की जेव्हा कवितेमध्ये तुम्हाला रायमिंग स्कीम नसते किंवा रायमिंग वर्ड्स नसतात त्यावेळी त्याला काय म्हणणार आहे? फ्री वर्ड्स. क्वेश्चन 3 आहे बेस्ड ऑन द पोएट्स आयडिया ऑफ ट्रू सक्सेस. आता इथे कवीनं त्याच्या खऱ्या अर्थानं यशस्वी असण्याच्या काही कॉन्सेप्ट सांगितल्या, काही आयडिया सांगितलेल्या आहेत. थिंक ऑफ 4 पीपल इन युअर सराउंडिंग. तुमच्या अवतीभोवतीनं 4 लोकांना तुम्ही विचार करायचा. 4 लोकांचा. युअर फॅमिली तुमच्या कुटुंबातील, तुमचे शेजारी, फ्रेंड्स तुमचे मित्र आणि टीचर्सपैकी किंवा क्लासमेट आपण 4 निवडायचे एक्सेट्रा. हू हॅव अचीव्ड ट्रू सक्सेस राईट इन शॉर्ट व्हॉट मेक्स देम सक्सेसफुल. आता या प्रश्नाचं उत्तर लिहूयात आपण. प्रत्येकाचं नाव कदाचित वेगळं असू शकतं पण त्या व्यक्तीविषयी वाटणारं सक्सेसफुल काय ह्या गोष्टी कदाचित सारख्या असू शकतात. आन्सर लिहा. अकॉर्डिंग टू द पोएट्स आयडिया ऑफ ट्रू सक्सेस आय थिंक आय हॅव 4 पीपल इन माय सराउंडिंग्स. मी माझं लिहिलेलं आहे. फ्रॉम माय फॅमिली माय मदर इज अ सक्सेसफुल पर्सन. शी ऑलवेज लाफ ऑफन अँड मच. She has created nice garden in our surrounding and she discovered herself and her choices. आता from my friends, Ravindra is a successful person. He has made positive impact on his family members. He is role model for all students. आणि पुढचं आहे from my neighbors, Sharanya is a successful person. She won national medal in weightlifting. She lives her life on her own terms. Sharanya is the most happiest person. And from my teachers, Kuhu teacher is the most adorable and talented person. She has won reputed awards in art field. She teaches so nicely. She has beautifully decorated our school premises. She always helps all students in their studies. So अशा प्रकारे आपण 4 व्यक्तींचा इथे उल्लेख केलेला आहे. Question 4 list all the 2 infinitive verbs in forms used in the poem. आता 2 इन्फिनिटिव्ह वर्ब फॉर्म्स म्हणजे काय? इन्फिनिटिव्ह म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप ज्याच्या आधी टू लावलेलं असतं त्याला इन्फिनिटिव्ह वर्ब्स असं म्हणतात. जसं कवितेत आलेली वर्ब्स बघा. टू लाफ, टू विन, टू अर्न, टू ॲप्रिशिएट, टू फाइंड, टू लिव्ह, टू नो आणि टू हॅव. क्वेश्चन 5 आहे इन युअर ओपिनियन व्हॉट थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड बेटर प्लेस. डिस्कस विथ युअर फ्रेंड्स अँड राईट डाऊन ॲटलीस्ट 3 ऑफ द थिंग्स. आता बघा
हे जग चांगलं होण्यासाठी काय गोष्टी आवश्यक आहेत. इन माय ओपिनियन फॉलोइंग थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड अ बेटर प्लेस. इक्वॅलिटी, समानता पाहिजे. नॉन व्हायलन्स, अहिंसा पाहिजे. एज्युकेशन फॉर ऑल चिल्ड्रन, सगळ्या मुलांसाठी शिक्षण पाहिजे. फूड फॉर एव्हरीवन फॉर एव्हरी डे, सगळ्यांसाठी जेवण पाहिजे किंवा खाणं पाहिजे. अँड लव्ह अँड अफेक्शन फॉर सोसायटी, आणि आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाविषयी प्रेम पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, थिंक ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ पीपल हू हॅव टू फेस ग्रेट डिफिकल्टीज. राईट व्हॉट यू कॅन डू टू हेल्प ॲटलिस्ट वन ऑफ देम. म्हणजे तुम्ही समाजातील लोक बघता ज्यांना खूप त्रास होतो जगण्यासाठी, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय कराल, ॲटलिस्ट कोणासाठी तरी काय कराल. इन आवर सोसायटी लॉट्स ऑफ पीपल फेस ग्रेट डिफिकल्टीज. पुअर, हँडिकॅप, ओल्ड पीपल, ऑर्फन चिल्ड्रन, they have great difficulties in their life. I can help orphan children to provide them stationery, clothes and books. I will try to raise funds for them. Question 7 आहे, prepare a set of questions to interview. आता फेमस ऑथर साठी इंटरव्ह्यू क्वेश्चन करायचे, तर आपण काय काय प्रश्न करू बघा. फर्स्ट, टेल अस समथिंग अबाउट युअर न्यू बुक. तुमच्या पुस्तकाविषयी सांगा, नवीन पुस्तकाविषयी. सेकंड, व्हॉट इज द स्टोरी लाईन ऑफ युअर न्यू बुक. तुमच्या एकूण पुस्तकाची स्टोरी काय साधारण. थर्ड आहे, व्हॉट आर युअर फ्युचर प्रोजेक्ट्स. तुम्ही भविष्यामध्ये काय काय करू इच्छिता. नेक्स्ट आहे क्वेश्चन 4, हू इज युअर फेवरेट ऑथर. तुमचा आवडता लेखक कोण आहे. 5, व्हॉट इन्स्पायर यू मोस्ट. तुम्हाला काय प्रेरित करतं. 6, व्हॉट मेसेज वुड यू लाईक टू गिव्ह टू युअर रीडर्स. तुम्ही तुमच्या वाचकांना काय संदेश देऊ इच्छिता. बी, अ वेल नोन सोशल वर्कर इन युअर एरिया. त्यांच्यासाठी पण एक प्रश्नावली तयार केली आहे. फर्स्ट, व्हॉट डिड यू गो इन टू सोशल वर्क. तुम्ही सोशल वर्कमध्ये कसं गेलात. सेकंड, व्हॉट डू यू होप टू अकम्प्लिश ॲज अ सोशल वर्कर. थर्ड, हाऊ डू यू बॅलन्स युअर वर्क अँड पर्सनल लाईफ. पर्सनल पाहिजे ॲक्च्युअली तिथे, पर्सनल लाईफ. फोर्थ, what is your opinion on dropout children. 5, what do you like this about working here. 6, what is your plan to develop our area. 7, what is your greatest strength. 8, are there any social problems that the people in this area facing. 9, is there any message that you would like to give to the citizens of this area. So in this way we have completed all the question answered from this lesson. आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहे. सो मी तुम्हाला थोडक्यात म्हणा किंवा व्यवस्थित उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट सांगत चला, म्हणजे मला पण कळेल तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे किंवा तुमचं काय नेमकं म्हणणं आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान अभ्यास करा. बाय बाय.